हॅलो, मी इंद्रजित आणि मी आज आहे पुण्यामध्ये. सगळीकडे नवरात्रीची वाईब आहे आणि हा जो सण आहे तो भारताच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात. म्हणजे आपल्याकडे असं घट बसतात किंवा गुजरातमध्ये गरबा होतो. सेम पद्धतीने वेस्ट बेंगॉलमध्ये मोठ्या प्रमाणात फुल जोमात दुर्गापूजा साजरी होते. तर दुर्गापूजेच्याच निमित्ताने मी आज पुण्यामध्ये अख्खा दिवस फिरणार आहे आणि इथे असलेला ऑथेंटिक बेंगॉली फूड ट्राय करणार आहे. लेट्स गो. दिवसाची सुरुवात नाश्त्याने करण्यासाठी मी आलोय माझ्या पहिल्या ठिकाणी, वाकडमध्ये असलेल्या आहा बंगाली इथे. हा एवढा ब्रेकफास्ट आलेला आहे. तर ह्यामध्ये हा जो पुरीसारखा प्रकार आहे ना, याला लुची असं म्हणतात. आणि ही भाजी आहे ह्याला आलूदम म्हणतात, ज्यामध्ये मोठे असे बटाट्याचे तुकडे आहेत आणि बरंच आहे काय इतर पण. आणि लुची आणि आलूदम हे कॉम्बिनेशनच मुळात भन्नाट आहे. पहिले तर हा प्रकार भयानक सॉफ्ट आहे, तितकेच सॉफ्ट त्याच्यामध्ये उकळलेले बटाटे आहे. आणि ही जी लुची आहे त्याच्यामध्ये आपल्या इतर पुऱ्यांसारखा वेगळेपणा हा आहे की गोडवा आहे थोडासा, एक स्वीट टेस्ट आहे आणि अजिबात ओव्हरपॉवरिंग मसाले नाही आहेत, सगळं बॅलन्स्ड आहे. ग्रेट थिंग्स हॅपन टू दोज हू इम्प्रोवाइज. मी ज्या ठिकाणी जाणार होतो तिथे मी आता जात नाही आहे, कारण इथं बेंगॉल फूड फेस्टिवलच आहे. म्हणजे मी ह्या ठिकाणी आलो आणि यांच्याकडे बेंगॉल फूड फेस्टिवल आहे, तथ्था नावाची जागा आहे आणि यांच्याकडे फुल कोर्स मील सर्व करतात. सो मी आता ते ट्राय करणार आहे. लेट्स गो. मी आता तथ्यामध्ये आहे आणि हे एक फाईन डाईन रेस्टॉरंट आहे. ते वेगवेगळ्या प्रकारचे फूड फेस्टिवल्स चालू असतात आणि हाऊ लकी कॅन एन इवन गेट. आत्ता इकडे बेंगॉली फूड फेस्टिवल चालू आहे. सो मी बरंच काही मागवलं आहे, ते आल्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे काय. अरे वारी, मला माहिती आहे काय, याला झालमुरी म्हणतात. भेळच असते ती, मस्टर्ड ऑइलमध्ये बनवली असते आणि वाटाण्याचे तुकडे असतात आतमध्ये. भारी. बेगोनी म्हणजे वांग्याची भजी. वांगं मला खरंच नाही आवडत, पण हे जेन्युनली खरंच चांगलं आहे. सो हे आहे मोचोर चॉप. त्यामध्ये केळफूल आणि 5 वेगवेगळ्या मसाल्यांची फोडणी, ज्याला पंचपोरान असं म्हणतात, त्या गोष्टी आहेत. आणि ते ह्याच्याबरोबर येतं मस्टर्ड सॉस, हलकं बुडवायचं, परफेक्ट फ्लेवर. सो दिस इज रुई माछ. आपला जो रोहू मासा असतो ना तोच, फक्त मस्टर्डच्या ऑइलमध्ये बनवलेला. नो वर्ड्स. अँड लास्ट बट नॉट द लिस्ट, शुक्तो. यात ॲक्च्युली खूप भाज्या आहेत आणि मला भाज्या तशा आवडत नाही, पण ह्यामध्ये त्या व्यतिरिक्त पण उडदाच्या डाळीचे छोटे छोटे वडे करून सोडलेत आणि एक 5 वेगवेगळ्या मसाल्यांची फोडणी आहे. त्या तडक्याला पंचफोरन असं पण म्हणतात. युजली भाताबरोबर खाल्ला जातो हा प्रकार. हलकासा कडू आहे, पण इट्स रिच इन फ्लेवर, कारण क्रीमीनेस आहे. भाताचा स्वतःचाच एक वेगळा गोडवा आहे आणि हे क्रंची वडे उडदाच्या डाळीचे. हे सगळं खाल्ल्यानंतर अजून काही जाईल असं वाटत नाही आहे. पण बंगाली मिठाईशिवाय ही फूड टूर पूर्ण कशी होणार? बंगाली मिठाई ट्राय करण्यासाठी मी जातोय वानोरीमध्ये असलेल्या कलकत्ता स्वीट्स येथे.
22 वर्ष कार्यरत असलेल्या या दुकानात बऱ्याच प्रकारची मिठाई मिळते, पण मला माहिती आहे मला काय हवंय. खीर कदम, शॉन्देश आणि ऑफकोर्स रसगुल्ला, ओ सॉरी रोशोगुल्ला. हे अतिशय गोड आहे, मी नाही संपवू शकणार. आणि माझं पोट ऑलरेडी पॅक आहे, कारण अख्खा दिवसभर मी खूप खाल्लं आहे. एक नवीन एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी, कारण मी पहिल्यांदा हे टेस्ट करतो आहे. तर असा होता माझा आजचा दिवस, मजा आली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो ते आम्हाला कळवा कॉमेंट्समध्ये. पुढे अजून कुठे तुम्हाला एक्सप्लोअर करायला आवडेल तेही कळवा. मी इंस्टाग्रामवरती आहे, माझं नाव माय ब्लू बॅकपॅक आहे, मला नक्की फॉलो करा. आणि मेन म्हणजे भारतीय टुरिंग पार्टीला यूट्यूबवरती नक्की सबस्क्राईब करा.